विश्वकोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकांदेवेचो मोगाचो येवकार. सामान्यवोनु संगीत उपकरणं सुनेवेचे शब्द त्या संगीतास कसा उपयोग करतात म्हणूचे पूर्ण ಗೊತ್ತಾಸೋಲ್ಲ विषय. आज संगीत क्षेत्रासत संबंधपट्टा उरले एक नवे एक विषय घेऊन आम्ही तुमच्या एद्रास आयलो आसा त्यात बीट बॉक्सिंग. आज आमचे ओट्टू आमचेत समाजाचे एक बीट बॉक्सर सोयरे होऊन आयले सत तेत प्रज्ञेश नायक. प्रज्ञेश नायक तुम्हास या कार्यक्रमास स्वागत. थँक्यू. तर या वीक्षकांनो आज बीट बॉक्सिंग म्हटलं कसं झालंय त्यांचे एक बीट बॉक्सिंगचे एक प्रयाण कसे असता म्हणूचे एक त्यांच्या लक्षणात विचारून घेऊया. प्रज्ञेश, आम्ही साधारण होऊन आम्ही पुरं एक संगीताचे एक ते शब्द कसे येतात आणि पुरं ऐकतो बघतो. आता एक बीट बॉक्सिंग म्हणून आम्ही ऐकलोच की नव्यात कसं झालं तसं म्हटल्यार. ओके, सो बेसिकली बीट बॉक्सिंग काय त्या म्हटल्यार आमचे तोंड यूज करून आम्ही बदल बदल इंस्ट्रुमेंट्साच्या साऊंड्स पर मिमिक करा ट्राय करतो. तसंच आता एक ड्रम सेट असता, तर ड्रम सेटांत सुमार हे असतात किट्स असतात. वय वय तसं एक बेस असता, स्नेअर्स असता, तो तसं आम्ही साऊंड्स इमिटेट करा ट्राय करतो युजिंग माउथ. बेसिकली तिक्यात वय कसं पण म्हटल्यार इथे तुम्ही सांगूच्या रीतीन कैल संगीत उपकरण आम्ही यूज करवेत नाही उपयोग करवे नाही. खैलो इन्स्ट्रुमेंट्स ಅಂತ ಯೂಸ್ करीत बरे तोंड बरे तोंड यूज करू तोंडांसून इमिटेट करायचं. आता तुम्हाला एक बीट बॉक्सिंग करव्या असे पुरा शब्द येतात करवे होतात म्हणायचे त्या कद्दो तुम्हाला मनास गेला म्हणजे त्यांची एक कसं आसक्ती आयली. ओके, सो मी दखलो असताना असं म्हणतात खैलं तरी एक सॉंग्स असून दे ने खैलं तरी एक गेम्स खेळताना एक कार धावायचे असतात. तसं कार धाताना असं त्या साऊंड स्पीकरांत ऐकता जाल्यार अमासो करे वता म्हणे एक भारी एक एक्साइटमेंट असता एक सो त्या साऊंड्स मी करीत तो तेद्वा त्या करीत असताना मला एक बारी ओके या करीत तो म्हणे एक तिक्क्यात जाल्यार मला त्याच्या ಬಗ್ಗೆ नॉलेज नाही त्या की यासत बीट बॉक्सिंग म्हणतात यासत असं साऊंड्स काढवायचे असं एक आर्ट सांगतात म्हणे तितक्या नॉलेज नाही. सो मी त्या करीत होतो आणि युजली फॉर फन करीत होतो. ग्रॅज्युअली काय झालं म्हटलं मी एकदा सोशल मीडियास मला एक या गावला एक्सपोजर गावला इंटरनेटास एक्सपोजर गावला. सो तेव्हा मी त्या इंटरनेटांत बघून ओके असं असं असता म्हण कळलं मला. सो ओके दॅट इज ऑल्सो कॉल्ड अन आर्ट फॉर्म म्हण मला एक नॉलेज गावला त्यास एक प्रोफेशनली करतात म्हण या गावला. सो मला इंटरेस्ट तो चढ या गावला आणि मी तसंच रिसर्च करून त्याच्या ಬಗ್ಗೆ मला आयडिया पुढे त्यासत बीट बॉक्सिंग म्हणतात म्हणे काय आयडिया. आता बीट बॉक्सिंग तुम्ही अभ्यास करीत असता असले एक वेळांत तुम्हाला कैली तर एक सवाल एदुरसले म्हटल्यार चॅलेंजेस फेस केलो सगळ्या. वय ऍक्च्युली चॅलेंजेस मला सुमार आयली जेव्हा मी बीट बॉक्सिंग मन मला कल्ल्यापर्यंत मी त्या साऊंड्स परफेक्टली करूया म्हण एक मनात असतं. त्यास तेव्हा त्या करताना मला त्या साऊंडांत क्लॅरिटी येऊन दे एक फ्लो असी सव्या एक कंट्रोल असी सव्या साऊंडांत म्हण मला एक भारी असतं. तसं त्या प्रॅक्टिस करताना ग्रॅज्युअली स्लोली करताना मला सुमार टाइम लागला. ऑल्सो मी जेव्हा सुरू केलं मी जेव्हा एक्सपोज झालो तेव्हा मी ऑल्सो इन अकॅडमिक्स ऑल्सो बिझी होतो. सो अकॅडमिक्स आणि बीट बॉक्सिंग दोन उट्टू करा मला चूर केलापोटी प्रॉब्लेम्स नाही. सो त्या करीत मी कसं तरी मॅनेज केला आणि ऑल्सो आत्ता आदिली विषय जाल्यार मिगे आता मी शिकल्यापर्यंत आता मला माझ्या युट्यूब चॅनल असा हॅप्टिक बीट बॉक्स त्यास आता मी युट्यूबस मी रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करीत असतो. तेव्हा काय होता म्हटल्यार मला सराउंडिंग साऊंड बॅकग्राऊंड साऊंड येवे नावा मी रेकॉर्ड करताना बॅकग्राऊंड साऊंड्स येतात. सो त्या पुरा मला चूर प्रॉब्लेम्स मी फेस केला जाल्यार माझ्या पॅरेंट्सांनी मला मस्त हेल्प केले नेंतू मला एक माईक हाडून दिले ऍट द बिगिनिंग की म्हटल्यार त्यांचं एक होता की ओके एंतू काहीतरी पुढे दावत म्हण. सो माझ्या पॅरेंट्सांनी मला मस्त सपोर्ट केले नेंतू मला सांगत हो जाल्यार तुम्ही किती सवाल एदूर आयल्यारो सोडलो नाही पुढे आयलो लायक. वीक्षक आम्ही बीट बॉक्सिंगाच्या पाठसून तू गेला याचे हे कोण यांचे एक परिचय द्यावे सारून गेलाय. आता आम्ही हे कोण कैंचे काय त्या सोन्यांचे दक्कला परिचय तुमच्या द्रास. प्रज्ञेश नायक हे मुंबईत वास होऊन असवेचे इनोळी सुरेश नायक आणि प्रवीणा नायक यांचे पूत. यांची बहीण 9वी कक्षांत शिकावणे करवेची पूर्वी. प्रज्ञेश हे मुंबईतल्या कलिना एज्युकेशन सोसायटी हंस बुग्रा शिक्षण संस्थेंत शिकावणे करून प्रस्तुत केनरा इंजिनिअरिंग कॉलेजांत कंप्युटर सायन्साचे छात्र होऊन असत. आता प्रज्ञेश
तुमचे या एक अभ्यास कैला रीतींत असता. अभ्यास म्हटल्यार आता मी त्यास एक खयला एक टेक्स्ट बुक वाचिल्लें बरें न्ही आहा. त्या एक सेन्स ऑफ आयडिया एक सेन्स ऑफ थॉट कित्याक म्हटल्यार एक सॉंग आसा एक सॉंग आसा मागीर आता तेंतू एक ताच्या एक बीट बॉक्स करवे आसा म्हणून सो त्या बीट त्या सॉंगास मी फर्स्ट अनालायज करतो की ओके ह्या सॉंगान त्या बीट आसता असा बदल बदल ट्यून असत हा. त्या मला करव्या वताई त्या मी ट्राय करतो ओके जाल्यार मी त्याच्यावर एक व्हिडिओ मी कंटिन्यू करतो त्याच्या प्रोसिजर म्हटल्यार प्रोसेसिंग एक लेयर्स करतो सो तसंच करीत करीत मी त्या एक व्हिडिओ या करतो सो तसं माझे प्रोसिजर अभ्यास म्हणजे जाल्यार एक तुम्ही संगीत शिकलो सर संगीत नाही मी तिची शिकलं नाही नाही किती विचारला म्हटल्यार आता त्या एक पद्यांत कैल्या रीतीचे तुम्हास उपकरण असत म्हणजे इन्स्ट्रुमेंट कैले असत ते तुम्हाला कलस हवे बघ वय. त्या टाईपून तुम्ही मग त्या ना तुमच्या तोंडांसून वय काढवेण्यात बस विचारलं संगीत शिकणत नव्हता एक म्हटल्यावर एक वय. यांत थँक्यू असं. आता तुम्ही तू कैलं तरी एक तुम्ही आता शब्द तुम्ही काढता म्हटलो ने तुम्हाला एक कैलं तरी करवे कष्ट जाल्ल्या म्हणसाय वय तसं एक केलाव असतात की म्हटल्यार बीट बॉक्सिंग बेसिकली काय त्या म्हटल्यार वाऱ्यांत तुम्ही साऊंड जनरेट करायचे आम्ही एअर इनटेक आउट घालताना त्या साऊंड्स येतात बेसिकली साऊंड तुझे आमच्या इन्स्ट्रुमेंट सो वर्क व्हायची विथ द साऊंड विथ एअर आणतात वय वय सो तसंच एक इनवर्ट बेस म्हणे एक हे असा टर्म असा बीट बॉक्सिंग आणतं तेंतू काय त्या म्हटल्यार थ्रोट आणि चेस्ट यूज करून एक वायब्रेशन्स क्रिएट होता सो त्या वायब्रेशन आम्ही ते एक बेसी इफेक्ट येता सो त्या एक कोऑर्डिनेशन आणि कंट्रोल हवे तर त्याच्यावर प्रॉब्लेम होता कष्ट कष्ट होतो ठीक आहे त्या क्लॅरिटी डिलिव्हर करवे तर चूर प्रिसिशन हव्या सो तसं आम्ही सांगत कसं नथिंग इज इम्पॉसिबल म्हणून एक Right. असं त्या टाईप नाही आता तुम्ही अभ्यास करीत असल्यापर्यंत एक नव्या स्वर येता आम्ही पुढे पुढे गेल्यापर्यंत नव्या नव्या इन्व्हेंट होईत असतात Right. पण ते एक नव्या स्वर येताना ते तुमचे एक सृजनशीलता प्रक्रिया कसे असतात म्हटल्यार एक क्रिएटिव्हिटी हा कैल्या रीतीन तुम्हाला हाडवे Okay. होता आता बीट बॉक्सिंग मी करताना मी केला पटी नॉर्मली असं थ्रू डायरेक्ट माईक नाहीतर थ्रू डायरेक्ट फोन करतो तसंच आता ऑडिओ प्रोसेसिंग म्हणे एक टर्म असतं तेंतू काय त्या म्हटल्यार आता आमच्यात वोकल्स चूर प्रोसेस केल्यार कसे बदल टोनांत शिफ्ट होता आता एक फॉर एक्झाम्पल एक पद्य आसा त्या पद्यांत एक टोन आसा त्या करवे होता माले जाल्यार त्या सेम एक्झॅक्ट पिन पॉइंट टोनल डिफरन्स सो त्या मी प्रोसेसिंगांत मी चेंज करतो सो तेव्हा त्या साऊंड लाईक होता सो त्या म्युझिक तो मॅच होता आणि एक फ्लो होऊन जाता सो केला टेक्निकल टर्म्स त्या पर येतात सो ते तुला एक करो तुमच्या तर स्वतः एक शब्द काढला बरे होता एक होता आता तुम्ही असाला अभ्यासांत तुमचे एक तुम्ही सांगितलो टाल्यांसून आणि हृदयांसून तुमचे शब्द काढवायचे म्हणून सामान्य संगीत पद्य सांगतेली पदा सांगतेली पुरा केलो त्यांचे एक ते एक रूल्स फॉलो करतात त्या काहीत नाही या काहीत नाही तसं जागृत आता तुम्हास या ते अप्लाय होता येते म्हणजे तुम्ही मस्त त्यास एक कशाला करायचं एक जागृत कर तुमच्या व्हॉइस प्रोटेक्ट वोकल प्रोटेक्शन म्हणतो मी वोकल टेकिंग केअर वय वोकल प्रोटेक्शन तुम्ही काही मस्त त्या लेवलाच्या स्ट्रिक्ट होत नाही ऍक्च्युली वोकल्स तर बेसिकली एअर थ्रू सो मी रेग्युलरली हायड्रेटेड राहतो केदलो पाणी आणि प्रमस्त पितो आणि खैलाव साऊंडाचे मी एका प्रॅक्टिस करीत असता त्यास मी मस्त स्ट्रेन देत नाही वोकल्स मस्त स्ट्रेन जाल्यार केला पावटी वॉइस देवाचे चान्सेस असता केला पावटी रफनेस येता सो त्या प्रॉब्लेम्स अवॉइड करायसाठी मी जस्ट एक लिमिटेड टाइम असा नंतर माझ्या कॅपॅसिटी आणि मला दल्ले मी या करतो त्याच्यान एक्सटेंड मी करीत नाही सो मस्त तुम्ही एक त्यास भार द्यावा आता ते तुम्ही आता बीट बॉक्सिंगाचे विषय बोलले या आता काही तर तुम्ही वेदिकेंत म्हटल्यार एक 4 जण असल्याकडे तुम्ही प्रदर्शन दिलो सगळं वय तसंच मी फॅमिली फंक्शन्स होऊन दे नंतर स्टेज परफॉर्मन्सेस होऊन दे माझ्या कॉलेज इव्हेंट्स होऊन दे त्या बिरा मी केलं असा तसंच कॉलेज फंक्शन्स मी रेग्युलरली करीत असतो आता असं देत असल्याकडे तुम्हाला केलं तरी की सर्व वैनत्तला प्रदर्शन केलं तरी एक असाय
इसारी Memorable. तशी सुमार असत जाल्यार द मोस्ट मला इष्ट असलेला म्हटल्यार माझे फर्स्ट परफॉर्मन्स हो. ऍक्च्युली जनांस त्यांचे फर्स्ट परफॉर्मन्स म्हणताना काहीतरी असता वय जाल्यार माझ्या फर्स्ट परफॉर्मन्स मी केल्ल्या बारी मला एक लायक जालें त्या जनांच्या रिस्पॉन्स बारी लायक गावले त्या मी माझ्या स्कुलिंगान तो मी तितक्या केल्ल्या नाही सोलो स्टेज परफॉर्मन्सेस जाल्यार मला एक ऑपॉर्च्युनिटी गावल्या मला एक करूया म्हणून एक या होता हट होतो तसं आम्ही जाऊन स्टेजर जाऊन एक परफॉर्मन्स केला त्या बीट बॉक्स परफॉर्मन्स तसं मला एक बार लायक रिस्पॉन्स गावले त्याच्या हो जनांचे प्रतिक्रिया Right. लायक होते त्या माझे एक मोस्ट मेमोरेबल मुवमेंट त्या तुम्ही आता काही केलं इथे केलं मुंबईत करायला त्या आम्ही ते कॉलेजेस आता तुम्ही ಪ್ರದರ್ಶನ ದೇಲು ಅಸೆ ಅಂತ ಎಂತುತ್ತು ಸ್ಪರ್ಧೆ ಅಸತೇನೆ ಕಾಂಪಿಟೇಷನ್ಸ್ ಅನಿ ಅಸ್ತಾತೇನೆ पळय ऍक्च्युली बीट बॉक्सिंग अंत इंटरनॅशनल नॅशनल लेवल थ्रू हे आसत स्टेट लेवल बीट बॉक्स कॉम्पिटिशन्स असत सो मी नॅशनल अँड स्टेट कॉम्पिटिशन्सान पार्टिसिपेट केलं आसा आणि गेल्या कॉम्पिटिशनांत मी फर्स्ट प्राइज विन जालो होंदे अभिनंदन तुम्हाला थँक्यू होंदे लायक आता तुम्ही सोलो परफॉर्मन्स आता सांगितलं Right. तुम्ही आता इथे तुम्हाला एक व्यक्ती प्रदर्शन ಇಷ್ಟ ಹೊತ್ತಾಯ್ ನೈ ತುಮಚೆ ಒಟ್ಟು ಸೇರಾವನ್ एक दोघ तिघ जण एक सहभागित्व ಅಂತ तसं इष्ट आहे असं कसं कारण असं सांगा मी सोलो परफॉर्मन्स आणि ग्रुप परफॉर्मन्स या दोनांच तो ऍडव्हान्टेजच तसा जाल्यार डिसएडव्हान्टेज मला तितके दिसत नाही ओके माझ्या प्रकार सोलो परफॉर्मन्स काय होता म्हटल्यार माले माझे सेल्फ मी एक्सप्रेस करा होता त्या एक्सप्रेस करताना माझे क्रिएटिव्ह थॉट्स असून दे माझ्या टेक्निक माझे एक्सपेरिमेंटेशन म्हणतात ना त्या मी प्रेझेंट करावा होता आणि एक ऑडियन्सचे रिस्पॉन्स मला कसे येतात त्याच्यावर त्या मला कळतात आणि माझे सेल्फ इम्प्रुव्हमेंट मी कसं करवत त्या एक लाईक अंडरस्टँडिंग गावता तसंच ग्रुप परफॉर्मन्सांत काय म्हटल्यार अनेक समोरल्या माझ्या ग्रुप मेटाच्याही माझ्या टीमाचे एक पर्स्पेक्टिव्ह गावता तशा बदल आयडियाज मला कळतात की ओके त्यांच्या थॉट प्रोसेस कसं आहे आणि एक कोलॅबरेटिव्ह होऊन एक टीम वर्क केल्यावर त्या परफॉर्मन्स कसे ॲट अ नेक्स्ट लेवल मी नेऊन दावत तसा मला दोनो इष्ट ತೊಂದರೆ म्हटल्यार ऍडव्हान्टेजेस दोनांत असतात ಕೆಲವು ಪಾಟಿ ಅಮಾಸ್ ఎక్కువగా ಕಾಯ್ತವೆ नृत्य डान्स परफॉर्मन्स आणि करताना एकल्यातला काहीतरी चूर चूक झालं मस्त मॅनेज करा होता वरी असं काही नाही तसं मी एक विचारले सोलो ಅಂತ तुम्हाला दोन इष्ट होते या आता तुमच्या नेक्स्ट पुढ्यांच या एक बीट बॉक्सिंगाचे तुमचे एक मनात केलं रीतीन तुम्ही पुढे नव्हे म्हणून एक एम कसाला गुरी कसाला असं एम म्हटल्यार मला आनीको तू पुढे दवया कित्याक म्हटल्यार फ्रॉम द बेसिक्स मी स्टार्ट केलं आसा आणि या लेवलासर पावलो आसा सो मला इष्ट नाही की मी अर्ध वाटेर सोडूया म्हणून तसंच माझ्या स्किल्स मी इम्प्रूव्ह करून लाईव्ह परफॉर्मन्सेस ॲट अ नॅशनल लेवल स्टेट लेवल काही एक परफॉर्मन्सेस होतात कॉन्सर्ट्स होतात तरी जाऊन मी माझे टॅलेंट शोकेस करायच्या मला मनात बारी इच्छा आणि माझ्या नकली म्हटल्यार माझे कझिन्स येऊन दे कोणते माझ्या कम्युनिटींत जन असतात त्यांच मी एक इन्स्पायर करूया मला बारी कशा म्हटल्यार त्यांच्या नॉट ओन्ली बीट बॉक्सिंग बट त्यांच्या मनात कसलं पॅशन असा त्या तिने एक्सप्रेस करून त्यांच्या टॅलेंट शोकेस करवत म्हणून एक डेमो देव त्यांचं एक या करवत हो दे तुम्ही आता सांगतलं बरं तुमचं नाव एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मट्टात गुरुतिसोचे बरे होऊन दे प्रतिबिंब ತಂಡचे ऑल ದಿ बेस्ट तुम्हाला आता तुम्ही मग शोधलो सूर काढू आम्हाला मस्त कष्ट होतो केला कडे असं काढीत गेल्यापर्यंत कष्टाच्या सूर तुम्हाला इष्ट झाला म्हणून असताय हा तसं एक असता माझ्या फेवरेट त्या सब बेस म्हणतात फर्स्टच मी सांगितलं की चेस्ट बेस म्हणून त्या एक काउंटर म्हणून होता त्यास एक रिप्लेसमेंट म्हणून सांगत त्यानं तुम्हाला व्हेरिएशन्स करा बारी एक इष्ट होता आणि त्या मला एक रेग्युलर साऊंड की तर खयल्या पद्यान तो एक बेस नसताना त्या पद्यास मजा नाही सो त्या मला एक बारी इष्टाचे साऊंड सांग आता तुम्ही साऊंड सांगताच होता बेस जस्ट थ्रोटांसून या विचार आम्हाला कसं कळत नाही सा आम्हाला एकदा एक वीक्षकांसाठी आम्हासाठी एक तुमचे एक प्रदर्शन देव होते शुअर थँक
एक दखले डेमो खुशी झाल्या आता ऐकतच नव्हता मी गे हा आता मात्र आम्हाला ऐकू सुलभ त्या काढ्यो किती कष्ट असन त्या तुम्हाला ते कलवायच्या नव्हता आम्हाला आता असंत कोणतरी आमच्यात एक नेक्स्ट येवेचे प्रयोजन शिकव्य म्हणून असतात म्हणले तसं कसं तरी एक तुम्ही सांगू इष्ट पावता एक शिकवायच्या नॅकरांच बीट बॉक्सिंग शिकवायच्या नॅकरांच आता कोणासो एक एक टॅलेंट परस्यू करवे असल्यार त्याच्या ಬಗ್ಗೆ एक पॅशन हा त्या पॅशन नाईन तर त्या तू आणि त्याच्या ಬಗ್ಗೆ पुढे करूया म्हण एक अशा एक किक असित नाही एक फायर असित नाही भितरसून की मला करूया म्हण तस त्यांच्या भितर पॅशन हव्या आणि खयला एक पॅशन फॉलो करताना तुम्ही स्टार्टिंग असत होता म्हण एक एक्सपेक्टेशन तर मी ग्रॅज्युअली करीत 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 मला ऑलमोस्ट 2 to 3 years झाले असा सो मी अनेक आता कंटिन्यू करायचे मला आशा असा की त्या म्हटल्यार त्या मला एक भितरसून एक पॅशन मस्ती असा इंटरेस्ट असा त्याच्या ಬಗ್ಗೆ सो मी त्यात सांगतो की इंटरेस्ट असल्यार आणि त्याच्या ಬಗ್ಗೆ एक पॅशन असल्यार तुम्ही त्या परस्यू करूयात आणि खयला बीट बॉक्सिंग नाही खयला तुमच्या पर्सनल टॅलेंट या सिंगिंग या डान्सिंग या त्या कंटिन्यू करीतच हव्या सोडलं नावा त्या माझ्या एक सांगवायचं लायक प्रज्ञेश इतक्या वेळ सर येऊन तुमचे एक बीट बॉक्सिंगाचे प्रयाण कसं होतं त्यांचं तुमच्या स्वर काढूयाचे म्हणजे त्याच्या कष्ट प्रति एक तुम्ही आमच्यावर वांटून देवलो असेल तर तुम्हाला आणि खूप मस्त प्रदर्शन गावून देतो म्हणून सांगून आम्ही देवाला गे मागित असतो थँक्यू ऍक्च्युली माझं या फर्स्ट एक्सपिरियन्स या विश्वकोंकणी केंद्रांत त्यासाठी मी विश्वकोंकणी केंद्र आणि श्री पूर्णानंद स्वामी प्रतिष्ठानाचे धन्यवाद विचारतो की म्हटल्यार यांच्या मिनती पॉसिबल नाही त्या आणि थँक्यू मला एक ऑपॉर्च्युनिटी झाली धन्यवाद बीट बॉक्सिंग कलेचे ओर असल्याची तुमची इच्छा त्याचे एक कठीण परिश्रम आणि यांचे एक प्रयाण निजवून एक स्फूर्तिदायक दल्ले तुमचे सृजनशीलता परिश्रमांसून मनुष्यांच्या तोंडांसून काढले स्वर देखील शक्तियुत दल्ल्या म्हणूचे एक विषय स्पष्ट होऊन दाखवून दिलो सो भविष्यांत या आमच्या युवजनांस स्फूर्तिदायक होईत म्हणूचे एक आशयांसून आईच्या कार्यक्रमास मुक्ताय देत असा पुरांसो आभार